हेगडेंनी शिवसेना प्रमुख यांना काय केले, ते हेगडेंनी यांना काय केले ते सांगितलं असतं. पण हेगडेंनी त्यांच्या मनातलं सांगितलंय की राज्यघटना बदलण्यासाठी आम्हाला 400 पार करायचंय. आणि मग एकदा जर का राज्यघटना बदलली म्हणजे आता महापालिकाच्या निवडणुका होतच नाहीये, होत नाही. त्यांच्या घशात गेली तर महाराष्ट्राची निवडणूक होईल की नाही सांगता येत नाही. ही एकच निवडणूक झाली का हे मोदीजी तिकडे अध्यक्ष म्हणून बसतील, अध्यक्ष पद्धत सुरू करतील आणि मग न्यायमूर्ती सुद्धा जसं रशियामध्ये पुतीन नेमतात तसे हे न्यायमूर्ती सुद्धा नेमायला लागतील. ज्याप्रमाणे निवडणूक आयुक्त ते नेमतायत, जसा एक बंगालचे न्यायमूर्ती गंगोपाध्याय यांनी राजीनामा दिला तर दिला. आजपर्यंत पद्धत अशी होती, ती सुद्धा चूक होती की न्यायमूर्ती त्यांची कारकीर्द खासदार किंवा कुठेतरी राज्यपाल व्हायचे. पण गंगोपाध्यायांनी आणखीन एक पाऊल पुढे टाकलं. त्यांनी न्यायमूर्ती पदाचा राजीनामा दिला, थेट भाजपात गेले, तृणमूलवरती दुगाड्या झाडल्या आणि तेवढ्यावर ते थांबले नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलं की गेले काही दिवस संपूर्ण न्याय प्रक्रिया जर काही नासवली असेल, उघड ते न्यायमूर्ती सांगते की भाजपा माझ्या संपर्कात होता. अहो आम्ही करू शकतो का? आमची चालले सर्वोच्च न्यायालयामध्ये केस, आम्ही करू शकतो. विश्वास ठेवून आहोत, आज नाही तर उद्या, उद्या नाही अपात्रतेच्या केसचा निकाल लागेल आणि न्याय आम्हाला मिळेल ही आम्ही फक्त आशा आणि प्रार्थना करतोय. मग कशावरून गंगोपाध्याय यांनी गेल्या काहींच्या निवडणूक आयुक्तांनी एक तरी कबूल केलं, इम्रान खान तुरुंगात टाकला तरी सुरू असताना मध्येच ब्रेक लावला, गडबड केली, आणि त्या निवडणूक आयुक्तांनी सांगितलं की गुन्हा झालेला आहे, वाटलं तर मला फाशी द्या पण हा गुन्हा माझ्याकडनं. त्या पाकिस्तानच्या निवडणूक आयुक्ताकडे एवढी तरी नीतिमत्ता होती. आमच्याकडे जे निवडणूक आयुक्त बसले त्यांना ना लाज लज्जा शरम ना जनाची ना मनाची. त्यांनी सरळ करून सांगून टाकलं की शिवसेना ही विंध्याची. आणि ह्यानी जो एक नेमला होता लवाद, जो आता मुंबईतून भाजपच्या तिकीट उमेदवारीवरती निवडणूक लढतो, नार्वेकर. मग हेच नार्वेकर भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती तिकडे बसले. अध्यक्ष निपक्षपाती असायला पाहिजे, लवाद हा निपक्ष असायला पाहिजे, पण हाच मुळामध्ये पक्षाचा कार्यकर्ता, हाच परत लोकसभेचा उमेदवार. आणि त्यांनी जो निकाल दिला की शिवसेना ही मिंढ्यांची, की तुम्ही जो काही निकाल दिलेला आहे शिवसेना कोणाची, हा विधिमंडळातल्या बहुमताच्या आधारावर दिलेला निकाल आम्ही दिलेल्या निर्णयाच्या बाहेरचा वाटतो की नाही हे तुम्ही मला सांगा. मला सर्वोच्च न्यायालयाला हीच विनंती करायची की आता कोणाला सांगायचं, कारण हे सांगण्याच्या आणि ऐकण्याच्या पलीकडे गेलेले आहेत. तुम्ही किती त्यांच्या कानफटात मारल्या तरी ते अक्कल नाहीये, त्यांना सुचत नाहीये काही, ते तर बोलू शकत नाही. ते दिल्लीचे गुलाम झाले. आता तुम्ही सांगा, ह्यानी सांगा, मी सांगतो, तुम्ही सांगतो असं न करता जोपर्यंत या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे, शेवटच्या घटना मोजते, तोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींना मी विनंती करतोय त्या लोकशाहीला वाचवा. ती मेली मग औषध आलं तर काही उपयोग नाही. मग आपल्याला श्रद्धांजली तरी वाहता येईल की नाही, कारण हुकुमशाह आपल्या डोक्यावरती बसला असेल. ही जी मी लढाई लढतोय, आता आनंद गीते साहेब म्हणाले उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करा. नाही, माझं असं काही स्वप्न नव्हतं आणि आज सुद्धा नाहीये. मी तळमळीने तुम्हाला, जसं कोरोनाच्या वेळेला मी तुम्हाला सांगत होतो, तळमळीने सांगत, त्याच तळमळीने सांगतो की बाबा रे आता चुकू नका, समोर हुकुमशाही दिसते जी कोरोनापेक्षा घातक आहे. जर या वेळेला तुम्ही चुकलात आणि पुन्हा मोदी तिकडे बस, तर उद्धव ठाकरेचा हा लढा नाहीये. तुम्ही विचार करायचा आहे तुमचं आणि तुमच्या भावी पिढ्यांचं आयुष्य कसं असेल. स्वातंत्र्य मिळालंय, आपण स्वातंत्र्य उपभोगू शकतो, आपण बोलू शकतो. जर एखादं मत पटलं नाही तर आपण मत मांडू शकतो. जर हे हुकुमशाह आपल्या डोक्यावरती बसले तर आपण बोलूही शकणार नाही. लॉकडाऊन कायमच आपल्या आयुष्यामध्ये होईल आणि भावी पिढ्या ज्या जन्माला येतील, जसं आज म्हणजे काल मी प्रवास करताना एका चौकात मला थांबवलं, सगळे शिवसैनिक जमले होते, अगदी मुस्लिम बांधव सुद्धा होते त्याच्यामध्ये. म्हटलं काय रे? नाही साहेब, पुतळ्याला हार घालायचा. तर म्हटलं कोणाचा पुतळा? मी बघितलं तर भगतसिंगांचा पुतळा. म्हटलं आलोच मी, उतरलो.
वर्ष जाऊन आज सुद्धा त्यांची आपण पूजा करतो, कारण हे सगळे क्रांतिकारक होऊन गेले म्हणून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. आणि त्यांच्या नंतर आपण इतके वर्ष आलो, या आपण त्यांच्या भावी पिढ्या आज देखील त्यांची पूजा करतो. आपल्या भावी पिढ्या आपल्याला काय म्हणतील? देशप्रेमी म्हणतील का नाही नाही नाही, त्यावेळेला माझ्या पूर्वजांनी या हुकुमशाचं भूत माझ्या डोक्यात बसवलं म्हणून माझं आयुष्य नाचलं. जर त्यांनी त्यावेळेला या हुकुमशाला वेळीच गाडला असता तर आज मी सुद्धा स्वतंत्र असतो. हा विचार तुम्ही करायचा. बाकीच्या गोष्टी ठीक आहे, बाकी मोदींच्या थापा जे बोलले होते की महाविकास आघाडी म्हणजे पंक्चर झालेली रिक्षा आहे, ठीक आहे, माझी रिक्षा पंक्चर झाले का काय झाले तो भाग आहे. पण अमित शहाजी तुमचं जे ट्रिपल चौबळ इंजिनचं सरकार चाललेलं आहे, त्या सरकारला सगळी भ्रष्टाचार लागलेली आहे. एक तर 70,000 कोटीचं चाक आहे, दुसरा आदर्श, तिसरं आमच्या दाढीवाल्या मिंद्याचं चाक आहे, सगळे भ्रष्ट. दुसरं ते म्हणजे आमच्यावरती आरोप करत होते जेव्हा नवाब मलिक आपल्यामध्ये होते तेव्हा आरोप करायचे हा दाऊदचा हस्तक आहे, दाऊदचा हस्तक आहे. आता जाऊन बसले त्यांच्या बाजूला. प्रफुल्ल पटेल, नरेंद्र मोदी बोलले होते माझ्या समोर, मी ज्या व्यासपीठावरती होतो, आमची एक सभा झाली होती 2019ला मुंबईमध्ये, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं असं काहीतरी वाक्य होतं की कुछ लोग मिर्ची का व्यापार करते हैं तो कुछ लोग मिर्ची से व्यापार करते हैं. इक्बाल मिर्ची बरोबर प्रफुल्ल पटेलनी जो काही व्यवहार केला होता त्याचा त्याने उल्लेख केला होता. आणि एवढा उल्लेख करून नाही थांबले तर जो व्यवहार ज्या मालमत्तेत झाला होता ती मालमत्ता ईडीने जप्त केली आणि देशद्रोहाच्या जागेमध्ये आज ईडीने स्वतःचं कार्यालय थाटलेलं आहे. मग त्या प्रफुल्ल पटेल बरोबर जो देशद्रोहाशी संधान बांधणारा तो तुमच्या बाजूला चालतो, तो मोदींचा सत्कार करतो. 70,000 कोटीचा घोटाळा करणारा अजित पवार तुम्हाला चालतो, त्यांच्याकडनं तुम्ही सत्कार घेता. आदर्श घोटाळ्यातले तुम्हाला चालतात, त्यांच्या हातून तुम्ही सत्कार घेता. आमचा गद्दार मिंद्या चालतो, त्याची चालते. बाजूची घराणेशाही कशी आहे ती त्याच्याबद्दल तर बोलण्याची गरजच नाही, ती तुम्हाला चालते. म्हणजे अशी सगळी भ्रष्ट आणि सडलेली घराणेशाही तुम्हाला चालते. पण ज्या शिवसेना प्रमुखांनी तुम्हाला तुमच्या संकट काळात वाचवलं त्या हिंदुत्ववादी घराणेशाही तुम्हाला का चालत नाही? आहे उत्तर. आम्ही तो तुमच्या सोबत होतो, 14लाही आम्ही हिंदू होतो, आजही आहोत. पण तुमचं हिंदुत्व हे भुरसटलेलं, सडलेलं, कुजलेलं आहे हे जेव्हा आम्हाला कळलं तेव्हा आम्ही भाजपचा त्याग केला, हिंदुत्व सोडलं नाही. पण आज हिंदू तर माझ्यासोबत आहेतच, पण हिंदूंच्या व्यतिरिक्त मुस्लिम आहेत, ख्रिश्चन्स आहेत, शीख आहेत, जैन आहेत, पारसी आहेत, सगळे माझ्यासोबत आलेले आहेत. कारण तुमची बुद्धिमत्ताच नाचकी आहे. हे आता भास्करराव तुम्ही आणि सगळे ते जे काही शिव्या गाड्या चालणारे तुमची टिंपाट फिरतात ना, ही सगळी त्यांच्या रामभाऊ म्हाळगीची प्रोडक्ट आहेत. रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी एक काळ जरूर की प्रमोदजी महाजन त्या रामभाऊ म्हाळगीचे नाही म्हटलं तरी सर्व होते. त्या भारतीय जनता पक्षाला काहीतरी उंची होती, विचार होता, काहीतरी उद्देश होता. पण आता मला माहित नाही रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी चालवत आहे अशा घाणेरड्या शिव्या शिकवल्या जात आहेत हे मला आता पहिल्यांदाच कळलं. कारण आमचं हिंदुत्व हे ओबीवालं हिंदुत्व आहे आणि आजचं जे भाडोत्री जनता पक्षाचं हिंदुत्व आहे ओबीवालं हिंदुत्व आहे. आमच्याकडे साधू संतांची परंपरा आहे, छत्रपती शिवरायांची परंपरा आहे, जिजाऊची आहे, किती नावं घ्यायची. आणि त्यांचे संस्कार आमच्या रक्तामध्ये आहेत. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की तुम्ही त्यांच्या तोंडी लागू नका. कारण काय होतं, ही जी काही घाण आहे ह्यांचं आपलं सरकार आलं त्यांच्या तोंडाला आपण फिल्टर लावू, बरोबर घाण आतल्यात राहील, बरोबर फिल्टर लावू आपण. आता काळजी करू नका, कारण त्यांच्या नादी लागू सुद्धा नका. आज आपण लढतो ती देशाची लढाई लढतो आहोत. आणि म्हणून मला खात्री आहे की मी नुसता इकडे अनंत गीतेंचा प्रचार करायला आलेलो नाही. गेल्याही वेळेला आलो होतो, आज परत आलोय. गेल्या वेळेला इकडनं थोडक्यात आपली संधी हुकली, पण या वेळेला अत्यंत गरजेच्या वेळेला अनंत गीतेंच्या सर्वांना घेऊन सोबत घेऊन चालणारं देशभक्तांचं सरकार या वेळेला आपण आणू शकलो नाही तर मग आपल्या देशामध्ये हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नाही. हे परत एकदा तुम्हाला सांगतो. म्हणून जे उमेदवार तुमच्या आता अनंत गीते आहेत
जे उमेदवार देईल ते सगळे तुमच्यातले, तुमच्या हक्काचे, रक्तमांसाचे आणि तुम्हाला न्याय देणारे असतील. त्यांना करण्याची जबाबदारी मी तुमच्यावरती सोपवतो आणि तूर्त मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या खाली बसून सामूहिक राष्ट्रगीतानं ही शेवटची सभा आहे. हा सामूहिक राष्ट्रगीत आपण घेणार आहोत कारण ही आजची शेवटची सभा आहे. इथे हा दौरा संपतोय, पण त्यापूर्वी मी इथे आलेल्या सगळ्या मुस्लिम बांधवांना रमजानच्या शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर आता येऊ घातलेल्या आपल्या उभं राहून जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात उत्कल वंग विंध्य यमुना गंगा उच्छल जलधि तरंग तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे गाए तव जय गाता जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय जय हे जय हे जय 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 हे भारत माता की. मुकेश